नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे मुख्य खबरो. परराज्यांतल्यान कारवारांतल्या प्रवाशाक दोन्ही डोज आणि RT-PCR सक्तीचे जिल्हाधिकारी लो आदेश. प्रवाशाली कार न्हंयत कोसळली, एकट्याले मरण, 4 जाण जखमी. कारवारात 12 वर्षाच्या चलेल्या जागृतपणाक लागून अनाहूत टळलो. जोयडा कुणबी भवनात कंदमुळाचो महोत्सव. उत्तर कन्नड जिल्ह्याचे नूतन MLCले आज प्रमाण वचन. कारवारच्या अस्नोटी पिप्पळगिरी हिंगा 7 जानेवारीक श्री ब्रह्मदेवालो वार्षिक उत्सव. आतपळ्या सविस्तर खबरो. कारवार. कर्नाटक राज्यात कोरोना संक्रमणाची वाढ जाल्ल्यान उत्तर कन्नड जिल्ह्यात या विषयाचेर कठीण नियम लागू करचो निर्णय प्रशासनान घेतला. केरळ, महाराष्ट्र आणि गोवा राज्यांतल्यान उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रवेश करच्या सगळ्या प्रवाशाक दोन्ही लसिका आणि 72 तासां भितरचे RT-PCR प्रमाणपत्र सक्तीचे केला. ना जाल्यार जिल्ह्यात प्रवेश बंद असे जिल्हाधिकारी श्री मुल्लय मुगिलन हेमी आदेश दिला. तेमी बुधवारा पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. जिल्ह्यात प्रवेश करच्या प्रवाशाचेर लक्ष दवरसाठी कारवार तालुक्याच्या माजाळी, जोयडाचे अनमोड, भटकलचे शिरूर आणि दांडेलीच्या बडची अशी इंटरस्टेट चेकपोस्ट प्रारंभ केलात. असल्या सगळ्या चेकपोस्टार जास्त कर्मचारी दवन विशेष तपासणा सुरू केला. राज्यात वीकेंड म्हणल्यार आठवड्याच्या अखेर शनिवार आणि आयतवार हे 2 दिवस सार्वजनिकांक मुक्त प्रवास करूक संपूर्ण निर्बंध असा. जिल्ह्याच्या सगळ्या देवस्थानात 50 पेक्षा जास्त लोकांक एक वेळा प्रवेश दिवूक निषेध केला. प्रत्येकट्यान मास्क वापरची सूचना दिला. जोयडा तालुक्याच्या अनमोड, केसरलोक, रामनगर भागातल्या कामासाठी गोंयांत वयतल्या कामगारांक तहसीलदारालो पास घेवची आवश्यकता असा अशें तेमी सांगले. हो पास फक्त 1 आठवड्या पुरतीचो उरतलो. नंतर परत RT-PCR रिपोर्ट पळोवनच पास रिन्युअल करून मेळटलो अशें जिल्हाधिकारीन सांगले. सार्वजनिकान आदेशाचे निर्लक्ष केल्यार या विशयाचेर निर्बंध घालसाठी आणि कठोर कारवाई करची पडटली. आदेश पाळन जाल्ल्याचेर सक्त कायदेशीर आणि दंडात्मक कारवाई करचो आदेश तेमी दिला. जोयडा हिंगा कुणबी भवनात कंदमुळाचो प्रदर्शन महोत्सव. जोयडा पश्चिम घाटातल्या जंगल पर्वत रांगात अलग अलग जातीचे फळां, कंदमुळां खावशीसाठी वापरतात. या कंदमुळान जोडा तालुक्यात सेंद्रीय शेती खातीर नावलौकिक मिळवून दिला. या कंदमुळा लागून जोडा तालुक्याक आर्थिक लाभ जावं शकता. जाल्यार या कंदमुळाचे योग्य पद्धतीन ब्रँडिंग करचे आवश्यक असा अशें वन उपसंरक्षण अधिकारी मारिया ख्रिस्त राजू हेमी सांगले. जोडा हांच्या कुणबी भवनात तालुका कुणबी समाज विकास संघ आणि काली कृषी उत्पादक कंपनी हेमचे मार्फत आयोजित केलेल्या कंदमुळा महोत्सवात तेमी उलयताले. कुणबी भवनात बुधवारच्यान कंदमुळाच्या प्रदर्शन महोत्सवाक सुरुवात झाली. नैसर्गिक पद्धतीन पिकेल्ल्या कंदमुळाक योग्य बाजार मिळवून दिवचो हो या महोत्सवाचो मुख्य उद्देश जावन आसा. गेल्ली 8 वर्ष सतत हो प्रदर्शन महोत्सव साजरो जाती असून नैसर्गिक पद्धतीन पिकेल्ल्या 50 पेक्षा अधिक जातीची कंदमुळा आणि संबंधित फळां विक्रीसाठी प्रदर्शनात दवरतात. या कंदमुळाची माहिती विविध शहरातल्या लोकांक कळचेसाठी या कंदमुळाचे प्रदर्शन दवरतात. या कंदमुळा प्रदर्शनात 169 शेतकरी भाग घेतले. या कंदमुळाच्या खरेदीसाठी गोवा, महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या विविध भागातल्यान मोठ्या प्रमाणात व्यापारी येयले. ಪ್ರತಿ ವರ್ಷದಂತೆ ಈ ವರ್ಷ ಸಹ ನಾವು ತಾಲೂಕಾ ಕುಣಬಿ ಸಮಾಜ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಸಂಘ ಹಾಗೂ ಈ ವರ್ಷ ಕಾಲಿ ಫಾರ್ಮರ್ಸ್ ಪ್ರೊಡ್ಯೂಸರ್ ಕಂಪನಿ ವತಿಯಿಂದ ಗೆಡ್ಡೆಗೆಣಸು ಮೇಳವನ್ನು ಆಚರಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಈ ವರ್ಷ ಸತತ ನಮ್ಮದು 8ನೇ ವರ್ಷ. ಭಾಳ ಖುಷಿ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಪ್ರಾರಂಭದಲ್ಲಿ ಬರೀ ಸ್ವಲ್ಪ 45 ಜನ ಅಷ್ಟೇ ಈ ಗೆಡ್ಡೆಗೆಣಸು ಮೇಳದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದ್ದು. ಈ ವರ್ಷ ಸುಮಾರು 250ಕ್ಕೂ ಜಾಸ್ತಿ ರೈತರು ಬೇರೆ ಬೇರೆ ಹಳ್ಳಿಗಳಿಂದ ಬಂದು ತಾವು ಬೆಳೆದ ವಿವಿಧ ಥರದ ಗೆಡ್ಡೆಗೆಣಸುಗಳನ್ನು ತಂದಿದ್ದಾರೆ. कारवारात 12 वर्षाच्या चलेल्या जागृतपणाक लागून अनाहूत टळलो. कारवारच्या SP कार्यालयाच्या रस्त्यार आशिल्ल्या इस्माईल दोडमनी हेमगेल घराच्या गोडावणात आशिल्लो सुमार 50,000पेक्षा जास्त किमतीचो गादी तयार करचो कापूस दास्तान करून दवरच्या खोलेत बाजूनच आशिल्ल्या वेल्डिंगाचे काम करून तेमी रात्री 10 घंट्यार काम पूर्ण करून आपापले घर गेल्ले. पण या वेल्डिंगाच्या किटी लागून त्या कापसाक उजो पेटून दुखो ठेवू लागिलो. बाजूच्या एक 12 वर्षाच्या चलेक प्रजन्या नाईक कदम हेमकां दिसलो. प्रसंगावधान राखून त्या चलेन ही खबर आपल्या आईक दिली. तेणी ही माहिती SP बाईल्या वाहन चालकाक दिली. SP बाईल्या वाहन चालकान अग्निशामक दलाक कळोवन तेमी येवन हो उजो पालवयलो. या चलेल्या जागृकतेन
व्हड अवघड जावचो चुकलो त्या बालिकेले सार्वजनिकान अभिनंदन व्यक्त केला. सार्वजनिकाक विशेष कळवणी. चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत आझाद मैदान ते राष्ट्रीय महामार्गाच्या जोड रस्त्याच्या दोन्ही बाजून प्रत्येक आयतवाराक साते बाजार सुरू करूक चित्ताकुला ग्रामपंचायतीन परवानगी दिला. हेजेन सार्वजनिकाक कारवार बाजारा वयचो वेळ आणि खर्च वाचतलो. सार्वजनिकान आपापली वाहनां व्यवस्थित जाग्यार थांबोवन हो बाजार यशस्वी करूक सहकार करचे अशें चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकाक कळयला. प्रवाशिली कार न्हंयत कोसळ्ळी. एकट्याले मरण, 4 जण जखमी. जोयडा बेळगाव गोवा महामार्गावेल्या गवेगाळी लागीं पुलावेल्यान कार न्हंयत कोसळ्ळी. या अपघातात एकट्याले जाग्यारच मरण जालें असून 2 जण गंभीर जखमी तर 2 जण किरकोळ जखमी जाले आसात. गुरुवाराक सकाळी 6 वाजता खाडींतल्यान तेलंगणा हांचे 6 प्रवासी गोव्यात फिरूक वयताले. रामनगर अनमोड मार्गान गोव्यात वयत आसतना गवेगाळी लागीं चालकाले कारी वयले नियंत्रण सुटिल्ल्यान पुलावेल्यान कार न्हंयत कोसळ्ळी आणि रवींद्र रेड्डी हेमगेले जाग्यारच मरण जाले. सुभाषचंद्र बोस वय 36 आणि चालक अरुण कुमार वय 38 हेमी गंभीर जखमी जाले असून सुरेश बी वय 39 आणि रंगराजन वय 36 हेमी किरकोळ जखमी जाले आसात. कार न्हंयत कोसळ्ळ्यानंतर सगळे प्रवासी कारीत शिरकून आशिल्ले. नंतर रस्त्यावयल्यान उंचे ट्रक चालक आणि स्थानिक लोकांन रुग्णवाहिकेक संपर्क करून रामनगर हिंगा सरकारी हॉस्पिटलात उपचारासाठी दाखल केले. हिंगा प्राथमिक उपचार करून तेमकां फुडच्या उपचारासाठी बेळगाव हिंगा धाड दिले. या घटनेची खबर कळताच लोंढा पोलीस स्थानकाचे हवालदार नितीन गांवकर आणि तेमचे सहकारी प्रवीण करंबळकर हेमी घटनास्थळार भेट दिवन पंचनामा केलो. खानापूर पोलीस स्थानकात या अपघाताची नोंद जाला. उत्तर कन्नड जिल्हा नूतन MLC श्री गणपती उळेकर हेमगेले प्रमाण वचन. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्याचे नूतन MLC म्हणून निवडून येयले श्री गणपती उळेकर हेमगेले आज बेंगळुरात प्रमाण वचन जाले. तेमकां BJP पक्षा वतीन सगळ्या पक्ष कार्यकर्त्यान शुभेच्छा व्यक्त केलात. समस्त जिल्ह्याच्या सर्वांगीण अभिवृद्धीसाठी तेमकां देव शक्ती आणि बुद्धी देऊन जिल्ह्याची अभिवृद्धी जावू अशी प्रार्थना केला. नरसिंह मार्केट कारवार तुमकां गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां केळी होमाकाडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पानां तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. कारवार अस्नोडीच्या पिप्पळगिरी हिंगा श्री ब्रह्मदेवालो वार्षिक उत्सव 7 जानेवारी. कारवार तालुक्याच्या अस्नोटी होटेगाळी गावाच्या सीमा भागाचेर आशिल्लो पिप्पळगिरीचो श्री ब्रह्मदेवालो उत्सव 7 जानेवारी असून या वर्साक तो कोविड नियमाचे पालन करून साजरो करचो कमिटीन ठरयला. दनपारा 12 वाजताना पुजा प्रसाद वितरण नंतर अन्न संतर्पण कार्यक्रम आणि सांजेचे 7 वाजताना मनोरंजनाच्या कार्यक्रमात सूरज नागेकर अस्नोटी हेम बरयले येवजिल्ले सगळे घडले वेगळे हे कोंकणी नाटक स्थानिक कलाकार सादर करतले. श्रीच्या भक्तान श्री ब्रह्मदेवाला या प्रसादाचो लाभ घेवचो अशें श्री ब्रह्मदेव कमिटी पिप्पळगिरी हेमचे तर्फेन कळयला. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिकांक कळवणी. तुमगेल्या घरात जाल्लो कचरो भायर रस्त्यार गटारात वा खाली जाग्यार उडोवचो सोड. वोल आणि सुको कचरो वेगवेगळो संग्रह करून दवरा. ग्रामपंचायतचे वाहन हर 2 दिसांत तुमगेल्या दारात येऊन तो कचरो व्हरची व्यवस्था करतले. या कचऱ्याचे सारेकन योग्य दरात विकून सार्वजनिकांक आणि ग्रामपंचायतीक आर्थिक सहाय्य जातले. हेजेन परिसर स्वच्छ उरतलो. सार्वजनिकांन हेजो लाभ घेवचो आणि ग्रामपंचायती सहकार्य करचे. अधिक माहिती साठी ग्रामपंचायत कार्यालयाक संपर्क करचो अशें चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र
हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.